सत्राला या ठिकाणी आपण सुरुवात करतोय. यासाठी फलंदाजांना खुश खबर आहे. मुन्ना पवार यांच्याकडून खुश खबर आहे. पहिल्या षटकामध्ये जो कोण एक फलंदाज 3 षटकार मारेल त्याला रोख रुपये 300चं पारितोषिक मुन्ना पवार यांच्याकडून या ठिकाणी आलेलं आहे. सामन्याला सुरुवात चालू होणार आजच्या दिवसातील चौथा सामना किंजल विरुद्ध माहिर स्पोर्ट्स. पहिलं षटक चेंडू दिला गेला तो गोलंदाज सतीशच्या हातामध्ये. निर्धाव चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या हातात. सलामीची जोडी मैदान आहेत. माहिर स्पोर्ट संघाची स्ट्राईकला येतो प्रतीक, नॉन स्ट्राईकला येतो सालिम. खूपच सुंदर गोलंदाजी. पहिल्या षटक चालू आहे. पहिल्या षटकातील पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो सतीश. सामना करतोय सलामीवीर फलंदाज प्रतीक कांबळे, मॅन फ्रॉम कोतवडे. हा देखील खूपच सुंदर चेंडू, खूपच सुंदर समाचार. या ठिकाणी गोलंदाज स्वतः क्षेत्ररक्षण करतोय. सन्मान दिलाय तो फलंदाजाने या चेंडूला. सलग 2 चेंडू निर्धाव. अजूनही प्रतीक कांबळे खातं खोलू शकत नाही आहे. सलग या षटकामध्ये 3 षटकार जो फलंदाज ठोकेल पहिल्या षटकामध्ये त्या फलंदाजाला रोख रुपये 300चं पारितोषिक आहे. आणि पहिलाच धक्का बसतोय 0 या धावसंख्येवर. चोवीस धावसंख्या उभी केली होती आणि मागच्या मॅचचा तो मॅन ऑफ द मॅचचा मानकर ठरला होता. पहिले षटक प्रगतीपथावर पाहायला मिळते ते किंजल स्पोर्ट्स. बाबर शेख हातीश संघ मालक आहेत अनिकेत नागवेकर साहेब. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. पहिल्या षटकातील पहिल्या 3 चेंडू निर्धाव गेले. तिसऱ्या चेंडूवर प्रतीक कांबळेच्या रूपाने मोठा धक्का बसलाय. त्याची जागा घेण्यासाठी आला नवीन फलंदाज बंटी बनप. हा देखील उत्तुंग फटका. मला खूपच सुंदर क्षेत्ररक्षणाचा नमुना होता. झेल सुटतोय. एक जीवदान मिळते ते बंटी बनप याला. या जीवदानीचा पुरेपूर फायदा उठवताना पाहायला मिळतो का बघूया. बंटी आपल्या फलंदाजीवर थोडासा नाराज आहे. या फटक्यावर नाराज आहे. क्षेत्ररक्षक देखील थोडासा नाराज दिसतोय. गोलंदाज थोडा नाराज आहे. तरी पण जिद्द अजूनही सोडलेली नाही आहे. पुन्हा एकदा पहिल्या षटक प्रगतीपथावर. गोलंदाज सतीश सामना करतोय आयकॉन खेळाडू माहिर स्पोर्ट्स संघाचा सालिम कोतवडेकर. आणि हा देखील 0 धावसंख्येवर निराशाजनक स्थितीत एक अनुभवी जुना जाणता असा खेळाडू आहे. बघूया आपल्या या अनुभवाचा कशा प्रकारे फलंदाजीमध्ये पाहायला मिळतो तो आशिष धुंदूर, मॅन फ्रॉम कोतवडे. फ्रेंड्स क्रिकेट क्लब कोतवडे आयोजित फ्रेंड्स प्रीमियर लीग सन 2025 या स्पर्धेचं 31वं वर्ष. आजच्या या स्पर्धेचा तिसरा दिवस. तिसऱ्या दिवसातील दुपार सत्रातला पहिला सामना. आजच्या दिवसातील चौथा सामना आपण खेळतोय. किंजल स्पोर्ट्स विरुद्ध माहिर स्पोर्ट्स. पुढील चेंडू सतीश सामना करतोय आशिष. हा देखील खूपच सुंदर चेंडू आहे. निर्धाव चेंडू आहे. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर माहिर स्पोर्ट
शिरगाव संघाची धावसंख्या 2 गडी बाद 1. पॉवर खूपच सुंदररित्या हाताळले ते सतीश यानं जखडून ठेवलं ते माहीर स्पोर्ट्स शिरगाव संघाला. संघ मालक रमजानभाई शेख. बघूया चालू सामना कशा प्रकारे निकाल लागतोय. या आधीच्या सामन्यामध्ये माहीर स्पोर्ट्स संघ हा विजयी झाला होता. अंतिम चेंडूंवर 3 धावा पाहिजे असताना पंकज नार्वेकर सारखा जुना जाणता खेळाडू षटकार मारून दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. तसेच किंजल स्पोर्ट्स संघानं प्रथम हा देखील त्यांचा दुसरा सामना आहे. पहिला सामना ते देखील जिंकलेले आहेत. दोन्ही संघांसाठी हा महत्त्वपूर्ण सामना निश्चितच असणार आहे. ऋतिक आडाव मॅन फ्रॉम नेवरे. दुसरं षटक किंजल स्पोर्ट्स संघाकडून. वैयक्तिक पहिलं, संघाकडून दुसरं. खूपच सुंदर चेंडू, खूपच सुंदर फटका आहे, खूपच सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. एक धाव काय रोखू शकत नाही. एकाच धावेवर समाधान मानावं लागतंय. ते या ठिकाणी बंटी याला पुन्हा एकदा चालू सामन्याकडे किंजल स्पोर्ट्स बाबर शेख हतिक संघाकडून दुसरं आणि वैयक्तिक पुलषटक चेंडू दिला गेलाय तो ऋत्विकच्या हातात. खूपच सुंदर चेंडू, खूपच सुंदर फटका. या फटक्यावर निश्चितच 4 धावा मिळतात. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह सौरभ मयेकर हे देखील माझ्या बाजूला जोडले गेले आहेत. त्याचप्रमाणे अतुल कांबळे, अस्मिन डीजे साऊंड ऑपरेटर. पुन्हा एकदा चालू सामन्याकडे पुढील चेंडू ऋतिक आढाव सामना करतोय. बंटी बनप. खूपच सुंदर चेंडू, खूपच सुंदर फटका. मला स्वतः क्षेत्ररक्षक तैनात आहे. एक धाव का रोखू शकत नाही. एकाच धावेवर समाधान या ठिकाणी मानावं लागते ते बंटी याला. या चालू सामन्यापासून सर्व पुढील सामन्यासाठी एक खुश खबर आहे. सलग 3 चेंडूंवर 3 षटकार जो खेळाडू मारेल त्याला शौर्य स्पोर्ट्सचे मालक शौर्य विनोद कुवार यांच्याकडून टी शर्ट या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे. तसेच 6 चेंडूंवर जो फलंदाज 6 षटकार ठोकेल त्या फलंदाजाला ट्रॅक आणि टी शर्ट शौर्य स्पोर्ट्सचे मालक विनोद कुवार यांच्याकडून या ठिकाणी आपल्याला आलेले आहेत. बघूया या बक्षिसाचा मानकरी कुठला खेळाडू ठरतो तो बघूया. शौर्य विनोद कुवार, शौर्य स्पोर्ट्सचे मालक. सर्व संघांसाठी खुश खबर. 2 षटकांचा खेळ संपलाय. 2 षटकांच्या समाप्तीनंतर माहीर स्पोर्ट्स शिरगाव संघाची धावसंख्या 2 गडी बाद 10. पॉवर प्लेच्या षटक या ठिकाणी संपलेत. दुसऱ्या षटकाचा खेळ संपलाय. धावसंख्या 2 गडी बाद 10. दुहेरी धावांचा पाठलाग करताना पाहायला मिळतो तो माहीर स्पोर्ट्स संघ. अजूनही या सामन्यातील 24 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. 24 चेंडूमध्ये किती धावसंख्या उभी करतात बघा बंटी बनप आणि आशिष धुंदूर. गोलंदाज अनिकेत कांबळे
किंजल स्पोर्ट्स बाबर शेख हातीश संघ मालक अनिकेत नागवेकर आणि गोलंदाज तिसरं षटक चेंडू दिला गेलाय तो अनिकेत कांबळेच्या हातामध्ये. पुन्हा एकदा षटकार चौकारांचा बादशाह बंटी बनप फलंदाजीसाठी सज्ज. खूपच सुंदर चेंडू, खूपच सुंदर सन्मान दिला. चेंडू दिलाय पुन्हा तो गोलंदाज अनिकेतच्या हातात. निर्धाव चेंडू काहीस जखडून ठेवले ते किंजल स्पोर्ट्स संघानं माहीर स्पोर्ट्स संघाला. सामना निश्चितच रंगतदार चुरशीचा सर्व रसिक प्रेक्षकांना पाहायला मिळेल. अंतिम क्षणापर्यंत आपल्याला जे यूट्यूब लाईव्हवर रसिक प्रेक्षक जोडले गेलेत त्यांचं देखील मी पुन्हा एकदा दुपारच्या सत्रामध्ये स्वागत करतोय. एक सुंदर झेल टिपलाय तो ऋतिक आडवनं बंटी बनपच्या रूपानं खेळी केले आणि निराशाजनक स्थितीत तंबूत परतताना पाहायला मिळतोय. या 7 धावांमध्ये एक चौकार, सिंगल आणि दुहेरी धावांचा पाठलाग करताना आपल्याला पाहायला मिळतोय. दुपार सत्रातला यापुढील होणारा दुसरा सामना किंजल स्पोर्ट्स हातीस विरुद्ध शौर्य स्पोर्ट्स नवलाई, दोन संघांच्या दरम्यान यापुढील होणारा सामना खेळला जाईल याची नोंद घ्यायची आहे. पुन्हा एकदा तिसरं षटक चेंडू दिला गेलाय. पुन्हा एकदा ऋत्विक आडाक झेलच्या दिशेने गेला होता. निराश दिसतोय. आपल्या स्वतःच्या क्षेत्ररक्षणावर एक झेल सोडलाय. सुंदर प्रयत्न होता. अनिकेत आपली गोलंदाजी खूप सुंदररित्या पार करताना पाहायला मिळतोय. तिसरं षटक देखील प्रगतीपथावर पाहायला मिळते ते किंजल स्पोर्ट्स संघाकडून अनिकेतच्या रूपानं. पुढील चेंडू अनिकेत, खूपच सुंदर चेंडू आहे, खूपच सुंदर फटका. एक धाव का रोखू शकत नाही. एकाच धावेवर समाधान मानावं लागतं. ते आशिष याला एका वाढत्या धावेने धावसंख्येत निश्चित भर पडले. धावसंख्या पोचते 12. डावकुरा फलंदाज आहे नरेश बनप. बघूया कशा प्रकारे फलंदाजी करतोय. चालू सामन्यामध्ये जर सामना निश्चित जिंकायचा असेल तर मोठी फटके आपल्याला पाहायला मिळतील, बनवायला लागतील ते या जोडीला, या संघाला, माहीर स्पोर्ट्स संघाला. अजूनही तिसरं षटक चालू आहे. पुढील चेंडू अनिकेत, सामना करतोय नरेश. खूपच सुंदर चेंडू आहे, सुंदर फटका मारलाय. स्वतः क्षेत्ररक्षक तैनात आहे. एक धाव का रोखू शकत नाही. एकाच धावेवर समाधान मानावं लागतं. या ठिकाणी नरेश याला एका वाढत्या धावेने धावसंख्येत निश्चित भर पडले. धावसंख्या पोचते 3 गडी बाद 13. काहीच जखडून ठेवले किंजल स्पोर्ट हातीस संघानं. खूपच सुंदर चेंडू, खूपच सुंदर फटका. एक धाव चोरटी घेण्याचा प्रयत्न होता आणि ती यशस्वी झाले. ते आशिष आणि नरेश या एका धावेने धावसंख्येत निश्चित भर पडले. 3 षटकांचा खेळ संपतोय. 3 षटकांच्या समाप्तीनंतर माहीर स्पोर्ट्स संघाची धावसंख्या 3 गडी बाद 14. 4.90च्या सरासरीने रन रेट चालू आहे. 3 षटकांचा खेळ संपलाय. धावसंख्या स्थिरावलेली दिसते. धावसंख्या पोचते ती 14वर. अजूनही या सामन्यातील 3 षटकांचा खेळ शिल्लक आहे. 18 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. 18 चेंडूमध्ये किती धावसंख्या उभी करतात बघूया माहीर स्पोर्ट्स संघ. किंजल स्पोर्ट्स संघाकडून चौथं वैयक्तिक पहिलं षटक. चेंडू दिला गेलाय तो यश आग्रेच्या हातामध्ये. सामना करेल आशिष धुंदूर.
या ठिकाणी खुश खबर आहे, सलग 3 चेंडूंवर जो फलंदाज 3 षटकार मारेल त्याला विनोद कुवार यांच्याकडून टी शर्ट परिधान करण्यात येणार आहे. आणि सलग 6 चेंडूवर 6 षटकार जो फलंदाज मारेल त्या फलंदाजाला ट्रॅक आणि टी शर्ट देण्यात येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. खूपच सुंदर चेंडू, खूपच सुंदर फटका, स्वतः क्षेत्ररक्षक तैनात आहे, झेल होतोय. आशिष धुंदूरची खेळी संपुष्टात होते, निराश होतोय आपल्या फटक्या. जागा घेण्यासाठी जातो तो नवीन फलंदाज. काळबादेवी. पुन्हा एकदा किंजल स्पोर्ट्स संघाकडून यश आगरे. खूपच सुंदर गोलंदाजी, 4थं षटक चालू आहे. 4थं षटक देखील प्रगतीपथावर पाहायला मिळतंय. किंजल स्पोर्ट्स संघाकडून जखडून ठेवले ते माहीर स्पोर्ट्स संघाला. अजूनही धावांचा पाठलाग काहीसा धावसंख्या वाढताना पाहायला मिळत नाहीये ती माहीर स्पोर्ट्स संघाकडून. दोन्ही खेळाडू हुकमी आहेत. षटकार चौकारांचे बादशाह म्हणून ओळखले जाणारे काळबादेवीतले दोन्ही खेळाडू आहेत, सुमित आणि नरेश बनप. निर्धाव चेंडू, चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या हातात, जखडून ठेवले पूर्णपणे माहीर स्पोर्ट्स संघाला. निराश दिसत आहेत आपल्या फलंदाजीवर, फटके काही येत नाहीत, बॅटला चेंडू शिवत नाही आहे. 2 चेंडूंचा खेळ खेळला सुमित, अजूनही आपलं स्वतःचं वैयक्तिक खातं खोलू शकत नाही तो सुमित. पुढील चेंडू यश, सामना करतो सुमित. हा देखील ऑफ स्टिकचा खूपच चेंडू बाहेर आहे. पंच पराग वारेकर वाईटची खूण दाखवतात. अवंतर एक धाव, एका वाढत्या धावेने धावसंख्येत निश्चित भर पडले. धावसंख्या 15. 4थं षटक देखील प्रगतीपथावर पाहायला मिळते ते किंजल स्पोर्ट्स संघाकडून. मोठी धावसंख्या जर उभी करायची असेल तर माहीर स्पोर्ट्स संघाला षटकार चौकारांची आतषबाजी निश्चितच करावी लागणार आहे. खूपच सुंदर चेंडू, फसवा चेंडू टाकलाय, चेंडू जातोय यष्टीरक्षकाच्या हातात. सलग 3 निर्धाव चेंडू टाकलेत यश आगरे यानं सुमित याला. खूपच सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते ती किंजल स्पोर्ट्स संघाकडून. पहिलं षटक सतीशच्या रूपात टाकलं गेलं होतं, त्याने एक धावसंख्या दिली होती. दुसरं षटक ऋतिकच्या स्वरूपात टाकण्यात आलं, त्याने 9 धावसंख्या दिल्या होत्या. तिसरं षटक अनिकेतच्या रूपात टाकलं गेलं होतं, त्यांनी 4 धावसंख्या दिल्या आहेत. 4थं षटक यशच्या हातामध्ये चेंडू दिलाय, 1च धावसंख्या दिली. अजून हा निर्णायक चेंडूचा खेळ दिसतोय. एकच खूपच सुंदर क्षेत्ररक्षण, खूपच सुंदर गोलंदाजीचा नमुना पाहायला मिळतोय तो किंजल स्पोर्ट्स बाबरशेख हातीस संघाकडून आपल्याला पाहायला मिळतोय. खूपच सुंदर गोलंदाजी म्हणता येईल. खूप कमी स्कोर पाहायला मिळतो तो या आजच्या 3ऱ्या दिवसामध्ये. दुपार 17 मधील हा पहिला सामना खेळला जातोय माहीर स्पोर्ट्स विरुद्ध किंजल स्पोर्ट्स. खूपच सुंदर चेंडू, खूपच सुंदर फटका सुमितने मारलाय, खातं खुलतोय. एका धावेने निश्चितच 4 षटकांचा खेळ या ठिकाणी संपतोय. धावसंख्या झाले 4 गडी बाद 16. 24 चेंडूंचा खेळ संपलाय. 4 खेळाडू तंबूत परतलेत, धावसंख्या स्थिरावले. धावसंख्या 16. 12 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. बघूया 12 चेंडूमध्ये किती धावसंख्या उभी करतायत माहीर स्पोर्ट्स शिरगाव संघ. मोठे फटके निश्चितच करावे लागणार आहेत माहीर स्पोर्ट्स संघाला. सामना कशा प्रकारे खेळला जातो बघूया. डीजे
करण चेंडू दिला गेलाय करणच्या हातामध्ये. 5वं षटक किंजल स्पोर्ट्स संघाकडून. या ठिकाणी सुमित भोळेसाठी खुश खबर आहे. सलग 3 चेंडूंवर 3 उत्तुंग षटकार जर सुमित भोळे मारले तर पाटील चायनीज सेंटरचे मालक मिलिंद शेठ पाटील यांच्याकडून रोख रुपये 1000चं पारितोषिक आहे. सुमित भोळे या बक्षिसाचा मानकरी ठरतो का बघूया. दुसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज आहे कारण नो चेंडू दिलाय. वाईट चेंडू. वाईट चेंडू दिलाय. एक अतिरिक्त धाव मिळते. एका अतिरिक्त धावेने धावसंख्येत निश्चित भर पडले. पुढील चेंडू 5व्या षटकातील पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज आहे करण. सामना करतोय सुमित भोळे. खूपच सुंदर चेंडू. बॅटची कट लागून चेंडू जातोय स्लिपच्या दिशेने. एक धाव का रोखू शकत नाही. एकाच धावेवर समाधान मानावं लागते ते सुमित याला. एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या बसते ती 4 गडी बाद 18. सिंगल डबलने धावसंख्या काय वाढणार नाही आहे. मोठे फटके निश्चितच पाहायला लागणार आहेत, मारायला लागणार आहेत या दोन्ही फलंदाजांना. धावसंख्या जर मोठी उभी करायची असेल तर निश्चितच मोठे फटक्याची आपल्याला आतिषबाजी करायला लागणार आहे. पुन्हा एकदा नरेश बनप मॅन फ्रॉम काळबादेवी करण गोलंदाजीसाठी सज्ज आहे. पुढील चेंडू करण याचा. खूपच सुंदर चेंडू. 5वा चेंडू. पंच पराग वारेकर वाईट चिकून दाखवत आहेत. अवांतर एक धाव. एका वाढत्या धावेने धावसंख्येत निश्चित भर पडले. धावसंख्या 19. पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज आहे कारण सामना करतोय नरेश. हा देखील खूपच सुंदर चेंडू. 5वा चेंडू. निर्धाव चेंडू टाकते. खूपच जखडून ठेवले ते या ठिकाणी माहिर स्पोर्ट्स संघाला. किंजल स्पोर्ट्स बाबरशेख हाती संघानं खूपच सुंदर गोलंदाजी, खूपच सुंदर क्षेत्ररक्षणाचा नमुना पाहायला मिळतोय. पुढील चेंडू करण. सामना करतोय नरेश. लेग साईडचा खूपच चेंडू बाहेर आहे. पंच पराग वारेकर वाईट चिकून दाखवतात. अवांतर एक धाव. एका वाढत्या धावेने धावसंख्येत निश्चित भर. धावसंख्या 20. पुढील चेंडू करण. सामना करतोय डावखुरा फलंदाज नरेश बनाप. खूपच सुंदर चेंडू. उत्तुंग मारलेला फटका. स्वतः क्षेत्ररक्षक यश आगरे चेंडूच्या दिशेने जाताना पाहायला मिळतोय आणि 1-2 धावा धावून पूर्ण करता यश आगरे. सुंदर फटका होता. 2च धावा मिळतात सुमित आणि नरेश यांना. 2 धावेने धावसंख्येत भर. धावसंख्या 22. 5वं षटक देखील प्रगतीपथावर पाहायला मिळते किंजल स्पोर्ट्स संघाकडून करणच्या रूपानं. खूपच सुंदर चेंडू. उत्तुंग मारलेला फटका. स्वतः गोलंदाज करण चेंडूवर जातोय. झेल सोडतोय. एक धाव का रोखू शकत नाही. एकाच धावेवर समाधान मानावं लागते ते नरेशाला. एका वाढत्या धावेने धावसंख्येत निश्चित भर पडते. धावसंख्या पुसते 4 गडी बाद 23. 5व्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ शिल्लक. समाचार कशा प्रकारे घेतो बघा सुमित. षटकार चौकार मारतोय का बघूया. आपल्या संघासाठी धावसंख्या वाढवायची असेल निश्चितच मोठे फटके खेळायला लागणार सुमित याला. हा देखील निर्धाव चेंडू. जकडून ठेवलंय पूर्ण किंजल स्पोर्ट्स संघानं. 5 षटकांचा खेळ संपलाय. 5 षटकांच्या समाप्तीनंतर माहिर स्पोर्ट्स शिरगाव संघाची धावसंख्या 4 गड्यांच्या मोबदल्यात 23. 30 बॉल 23 धावसंख्या उभी केली. अंतिम षटक. संघाकडून 6वं वैयक्तिक दुसरं षटक
टाकतोय तो सतीश, सामना करतोय डावखुरा फलंदाज नरेश बनप. अंतिम षटकामध्ये किती धावसंख्या उभी करतात बघूया. हाणामारीचं षटक म्हणून ओळखलं जातं. बघूया कशा प्रकारे धावसंख्या उभी करतात ते माही स्पोर्ट्स संघ. खूपच सुंदर चेंडू, चेंडू जातोय या ठिकाणी बॅटची कट घेऊन यष्टीरक्षक झेल टिपलाय. 5वा धक्का बसतोय. नरेश शौर्य स्पोर्टचे मालक विनोद कुवार यांच्याकडून ट्रॅक आणि टी शर्ट उपलब्ध होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. संधी आहे, संधीचं सोनं करतो का बघूया आकिब. पुढील चेंडू सतीश टाकण्यासाठी सज्ज आहे. सामना करतोय आकिब मुल्ला. खूपच सुंदर चेंडू आहे. बॅट चिकट घेऊन जातोय स्वतः गोलंदाज. सतीशच्या हातात चेंडू जातोय. निर्धाव चेंडू आहे, जकडून ठेवलंय गोलंदाजानं. धावसंख्या जराशी वाढली. धावसंख्या पोचते ती 5 गड्यांच्या मोबदल्यात 29. अंतिम षटक, अंतिम षटकातील अंतिम 3 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. खूपच सुंदर फटका आहे. जवळजवळ बाउंड्री लाईनच्या दिशेने जाताना पाहायला मिळतो आणि हा चौकार आकिब मुल्लाच्या बॅटच्या पटातून निघाले. सालीम कोतोडेकर, प्रतीक कांबळे यांनी पुन्हा एकदा बॅट चिकट लागून आणि सुंदर झेल टिपलाय. खूपच सुंदर झेल टिपलाय तो खेळाडूनं. आकिबची देखील खेळी चेंडूंवर किती धावसंख्या उभी करतो तो पंकज. हा देखील एक षटकार चौकारांचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा खेळाडू आहे. मॅन फ्रॉम काळबादेवी.
निर्धाव चेंडू, चेंडू जातो यष्टिक्षकाच्या हातात. 6 षटकांचा खेळ संपलाय. 6 षटकांच्या समाप्तीनंतर माई स्पोर्ट्स शिरगाव संघाची धावसंख्या 6 गडी बाद 33. विजयासाठी 36 चेंडू 34 धावा. चला अवधूत तांडेल आपल्याला विनंती करतो. या आधीच्या सामन्याचा सामनावीर पुरस्कार अवधूत तांडेल. स्वप्नील बारगुडे यांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते या खेळाडूला सन्मानित करायचं आहे. हॅलो, थँक्यू स्वप्नील बारगुडे, थँक्यू. अवधूत तांडेल. यापुढे होणारा सामना किंजल स्पोर्ट्स विरुद्ध शौर्य 11 नवलाई या दोन संघादरम्यान होईल. चालू सामन्यामध्ये गोलंदाज सुमित भोळेसाठी खुशखबर आहे. आपल्या गोलंदाजीवर सुमित भोळे यांनी हायट्रिक घेतली. 3 विकेट जर प्राप्त केल्या तर अजित बारगुडे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आहे. आणि मिलिंद शेठ पाटील, पाटील चायनीज सेंटरचे मालक यांच्याकडून चालू षटकामध्ये 3 विकेट जरी घेतल्या, एका पहिल्या षटकामध्ये सुमित भोळे यांनी 3 विकेट घेतल्या तर मिलिंद शेठ पाटील, पाटील चायनीज सेंटरचे मालक यांच्याकडून रोख रुपये 1000चं पारितोषिक आहे. या बक्षिसाचा मानकरी ठरतो का बघूया. सुमित भोळे, विनोद कुमार, शौर्य स्पोर्ट्सचे मालक विनोद कुमार यांच्याकडून जो कोणी फलंदाज सलग 3 चेंडूंवर 3 षटकार ठोकेल त्या फलंदाजाला टी शर्ट परिधान करण्यात येणार आहे. आणि जो फलंदाज सलग 6 चेंडूवर 6 षटकार ठोकेल त्या फलंदाजाला ट्रॅक आणि टी शर्ट शौर्य स्पोर्ट्सचे मालक विनोद कुमार यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस आलेला आहे. या बक्षिसाचा मानकरी ठरतो का बघूया. चालू असलेला सामना माहिर स्पोर्ट्स शिरगाव विरुद्ध किंजल स्पोर्ट्स हातीस. गोलंदाज माहिर स्पोर्ट्स संघाकडून वैयक्तिक पहिलं षटक चेंडू दिला जातोय जवळजवळ सुमित भोळेच्या हातामध्ये. किंजल स्पोर्ट फिर बाबर शेख हातीस संघाची सलामीची जोडी मैदानात. स्ट्राईकला येतो ऋतिक आडाव, नॉन स्ट्राईकला येतो यश आग्रे. सुमित भोळेसाठी खुशखबर आहे. सलग 3 चेंडूंवर 3 विकेट जर प्राप्त केल्या तर अजित बारगुडे यांच्याकडून रोख रुपये 500चं पारितोषिक आहे. आणि पहिल्या षटकामध्ये सुमित भोळे यांनी 3 विकेट प्राप्त केल्या तर पाटील चायनीज सेंटरचे मालक मिलिंद शेठ पाटील यांच्याकडून रोख रुपये 1000चं पारितोषिक आहे. टोटल 1500 रुपये मिळतील. सुमित भोळेसाठी खुशखबर आहे. बघूया या संधीचं सोनं करतो का बघूया सुमित.
जकडून ठेवायचा असेल किंजल स्पोर्ट्स संघाला तर ही निश्चितच सुमितला फिरकी गोलंदाजी करावी लागणार आहे आपल्या गोलंदाजीवर. पहिला चेंडू खूपच सुंदर चेंडू. पंच पराग वारेकर व्हाईट चिकून दाखवत आहेत. अवांतर एक धाव, एका धावेने खातं खोलतंय किंजल स्पोर्ट्स संघाचं. धावसंख्या उभी राहिली. माई स्पोर्ट्स संघानं प्रथम फलंदाजी करताना 6 षटकामध्ये 6 गड्यांच्या मोबदल्यात 33 धावसंख्या उभी केली. किंजल स्पोर्ट्स संघाला विजयासाठी 36 चेंडूमध्ये 34 धावांचे उद्दिष्ट आहे. पुढील चेंडू सुमित सामना करतोय ऋत्विक. हा देखील खूपच सुंदर चेंडू. पंच पराग वारेकर व्हाईट चिकून टाकतोय. ऑफस्टिकच्या खूपच चेंडू बाहेर आहे. पुढील चेंडू सुमित भोळे. हा देखील सलग 3 चेंडू व्हाईट टाकलेत. पंच पराग वारेकर व्हाईट चिकून दाखवत आहेत. निराश दिसतोय. व्हाईटसाठी बक्षीस लागलेलं नाही आपल्याला. सुमित भोळे आपल्याला सलग 3 चेंडूंवर 3 विकेट घेतल्या तर 500 रुपये आहेत. पहिल्या षटकामध्ये जरी 3 विकेट घेतल्या आपण तरी आपल्याला 1000 रुपये असं टोटल 1500 रुपयाचं पारितोषिक सुमित भोळे यांनी नोंद घ्यायची आहे. निर्धाव चेंडू आहे. चेंडू जातोय यष्टीरक्षक बंटी बनपच्या हातात. सुंदर गोलंदाजी. 3 चेंडू टाकले होते ते स्क्वेअर चेंडू टाकले होते. अवांतर चेंडू टाकले होते. 3 धावा त्या मिळाल्या आहेत संघाला. पुन्हा एकदा पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज होते तर सुमित भोळे सामना करतोय ऋतिक. हा देखील खूपच सुंदर चेंडू. चेंडू जातोय सीमारेखेच्या बाहेर. 1 बाउन्स चौकार. ऋत्विक सुमित भोळे सामना करतोय ऋतिक आडाव. खूपच सुंदर चेंडू. रनआउटची संधी आहे. संधीचं सोन होतो का बघूया. एक धाव चोरटी धावून पूर्ण केले ते ऋतिक आणि यश आगरे यानं. या वाढत्या धावाने धावसंख्येत भर. धावसंख्या बसते ती 8 वर. पुढील चेंडू सुमित भोळे सामना करतोय यश आगरे. सलामीवर जोडी मैदानात. खूपच सुंदर चेंडू. निर्धाव चेंडू. चेंडू जातो यशच्या हातामध्ये. धावसंख्या स्थिरावलेली आहे. काहीसं महागडं षटक देखील म्हणता येईल. सलग 3 चेंडू एक्स्ट्रा टाकलेत, व्हाईट टाकलेत ते सुमित यानं. एक चौकार बसलाय. एक सिंगल धाव मिळाले. अजून या षटकातील 3 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. 3 चेंडूमध्ये किती धावसंख्या उभी करतं का बघूया. का 3 चेंडूंवर हॅट्रिक घेऊन रोख रुपये 1500चा मानकरी ठरतो का बघा सुमित भोळे. सुमित भोळेसाठी खुश खबर आहे. संधी आहे. संधीचं सोनं करतो का बघा सुमित. 5वा चेंडू बॅटची कट घेऊन चेंडू जातो स्लिपच्या दिशेने आणि चेंडू जवळजवळ एक धाव तो धावून पूर्ण केले. दुसरी धाव धावून पूर्ण केली. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न आहे. 2 धावांवर समाधान मानावं लागतं ते यश याला. या 2 दुहेरी धावाने धावसंख्येत भर. धावसंख्या 10. पहिल्या षटकामध्ये दुहेरी धावांचा पाठलाग करताना पाहायला मिळतोय किंजल स्पोर्ट हाती संघ. उद्दिष्ट ठेवले ते 34 धावांचं. माहिर स्पोर्ट संघानं उत्तुंग फटका आहे. स्वतः क्षेत्ररक्षक या ठिकाणी आणि चेंडू जातोय षटकार. पंच पराग वारे
2 षटकांचा खेळ संपलाय. 2 षटकांच्या समाप्तीनंतर किंजल स्पोर्ट्स संघाची धावसंख्या 1 गडी बाद 22. विजयासाठी 24 चेंडू 12 धावांची आवश्यकता आहे. 24 चेंडू विजयासाठी 12 धावांची आवश्यकता आहे. सामना करतोय तिसरा गोलंदाज. चेंडू दिला जातो तो आखिब मुल्लाच्या हातात. सामना करतोय सलामीवीर फलंदाज यश आगरे. लेग साईडच्या खूपच चेंडू बाहेर आहे. पंच व्हाईटची खूण दाखवत आहेत. अवांतर एक धाव. एका वाढत्या धावेने धावसंख्येत निश्चित भर. धावसंख्या पोहोचते ती 23 वर. 11 धावांची आवश्यकता आहे. जवळजवळ किंजल स्पोर्ट्स संघ हा विजयाच्या दिशेने वाटचाल करताना पाहायला मिळतोय. यापुढे होणारा सामना किंजल स्पोर्ट्स हातीस विरुद्ध शौर्य 11 नवलाई. आणि हा माझ्यामध्ये पंचांचा निर्णय चौकाराचा असावा. चौकार. पंच पराग वारेकर चौकाराची खूण दाखवत आहेत. यश आगरेच्या बॅटच्या पेटीतून निघाला 1 बाउन्स खणखणीत चौकार. या चौकाराने निश्चितच धावसंख्येत भर पडते. धावसंख्या पोचते 27. 7 धावांची आवश्यकता आहे. बघूया चालू सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा मानकरी कोण ठरतो बघूया. पुढील चेंडू आकिब मुल्ला. सामना करतोय सलामीवीर फलंदाज यश आगरे. खूपच सुंदर चेंडू. निर्धाव चेंडू. चेंडू जातो यष्टीरक्षक बंटी बनपच्या हातात. धावसंख्या स्थिरावली. हा देखील खूपच सुंदर चेंडू. खूप सुंदर फटका. खूप सुंदर क्षेत्ररक्षण. एक धाव का रोखू शकत नाही. एकाच धावेवर समाधान मानावं लागते ते यश आगरे याला. एका वाढत्या धावेने धावसंख्येत निश्चित भर पडले. धावसंख्या पोचते 28. डावखुरा फलंदाज रोहित. बघूया कशा प्रकारे फलंदाजी करतोय. विजयासाठी 6 धावांची आवश्यकता आहे. षटकार मारून विजय घोषित करतो का बघूया. पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो आकिब. सामना करतोय रोहित. स्ट्रेट ड्राइव्ह मारलेला फटका आहे. चेंडू जवळ येतोय निदान रेषेच्या जवळ आणि चौकार. 1 बाउन्स चौकार. रोहितच्या बॅटच्या पेटीतून निघालेला 1 बाउन्स चौकार. या चौकाराने निश्चित धावसंख्येत भर. धावसंख्या 32. अजूनही 2 धावांची आवश्यकता आहे किंजल स्पोर्ट्स संघाला. चला शौर्य 11 नवलाई संघ मालक नाणेफेकीसाठी या. शौर्य 11 नवलाई संघाचे कर्णधार आपल्याला विनंती आहे नाणेफेकीसाठी आपण लगेच या. निर्धाव चेंडू. लेग बायच्या रूपात एक धाव मिळते. धावसंख्या इक्वल 33. विजयासाठी 1 धावांची आवश्यकता आहे. यश आगरे. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. 3 षटक संपते. 3 षटकांचा खेळ संपलाय. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 1 गडी बाद 33. विजयासाठी 18 चेंडू 1 धावांची आवश्यकता आहे. माहिर स्पोर्ट्स संघाकडून चौथं वैयक्तिक पहिलं षटक. चेंडू दिला जातो संदेशच्या हातात. डावखुरा फलंदाज रोहित आणि हा व्हाईट टाकलाय. विजय संघ ठरला किंजल स्पोर्ट. विजय संघाचे हार्दिक अभिनंदन. यापुढे होणारा सामना किंजल स्पोर्ट्स विरुद्ध शौर्य 11 नवलाई. दोन्ही संघातील कर्णधारांना विनंती आहे आपण लगेचच या ठिकाणी यायचं आहे. नाणेफेक होईल. चालू सामन्याचा सामनावीर पुरस्कार ठरतोय सतीश नाचणकर मॅन फ्रॉम हातीस. सॉरी नाचणे. सतीश नाचणकर मॅन फ्रॉम नाचणे या मॅचचा मॅन ऑफ द मॅच. 2 षटक टाकलेत. 2 षटकामध्ये 10 धावसंख्येत 11 धावसंख्या दिले
आणि 4 महत्त्वपूर्ण विकेट्स त्याने आपल्या गोलंदाजीवर प्राप्त केल्या आहेत. मी विनंती करतो चापा